नमस्कार मित्रांनो, वैशाली मुळे या चॅनेलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे। आपली कडधान्याची सिरीज चालू आहे, तर आज आपण मसूरची आमटी तयार करणार आहोत। याच्या अगोदर मी एका वेगळ्या पद्धतीने मसूरची आमटी दाखवलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल आणि नक्की बघा तुम्ही तो व्हिडिओ। तर आज आपण इथे या भिजवलेल्या मसूरची आमटी तयार करणार आहोत। याला इथे मी पाहू शकता मोड आलेले आहेत आणि ही आपण डायरेक्ट शिजवणार आहोत। मूग कुकरला लावून देखील मसूरची आमटी छान होते। तर मी इथे सुखे मसाल्यांमध्ये एक चमचा हा माझा घरचा मसाला घेतला आहे, धण्याची पावडर घेतली एक चमचा आणि एक चमचा मी इथे हा कांदा लसूण मसाला घेतला आहे। तुमच्याकडे जर घरचा मसाला नसेल तर तुम्ही इथे लाल तिखट, धणा पावडर आणि कांदा लसूण मसाला घातला तरी देखील ही आमटी खूप छान होते। फोडणीमध्ये घालण्यासाठी मी इथे हा एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक छोटा टॅमॅटो घेतलाय, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय फोडणीमध्ये घालण्यासाठी आणि तीन मोठे चमचे मी इथे हा दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तो भाजलेल्या दाण्याचा कूट आहे आणि एकदम बारीक करून घेतलाय। तर चला आपण बनवायला सुरुवात करूया। कढईमध्ये मी इथे तीन पाळ्या तेल घातलेलं आहे। आता तेलामध्ये आपल्याला इथे फोडणीमध्ये घालायचंय पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी। माझी चमचेची साईज तुम्ही पाहू शकता, मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याने घालते मी। हळद घालायची पाव चमचा, हिंग, कढीपत्ता घालायचा, ठेचलेला लसूण घालायचं। तर फोडणीमध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा जो आपण बारीक चिरून घेतलाय, ही मसूरची जी आमटी आहे ती अगदी झटपट होते। मसूर आणि मूग हे दोन कडधान्य जी अशी आहेत की पटकन शिजतात, बाकीच्या कडधान्यांना थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी, पण ही कुकरला न लावता अशी देखील पटकन शिजतात आणि आठवड्यातून दोन वेळा तर आपण कडधान्य खाल्लीच पाहिजे। कांदा इथे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे। कांदा आपला इथे मऊ झालेला आहे। आता आपण यात टॅमॅटो घालून घेऊयात। कांदा आणि टॅमॅटो इथे मऊ झालेले आहेत। आता आपण इथे सुखे मसाले घालून घेऊयात। मसाले देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे। मसाला चांगला इथे परतून झालेला आहे। आता आपण यात थोडस पाणी घालूयात आणि एक ते दोन मिनिट हा मसाला शिजून देऊयात। तीन मिनिट झालेले आहेत इथे। मसाला पण आपला इथे तुम्ही ते पाहू शकता मस्त असा परतून झालाय आणि त्यातून तेल देखील सुटायला लागलंय। आता आपण यात मसूर घालून घेऊयात। अख्खा मसूर धुवून घेतलाय मी तो।
आता आपण मीठ घालून घेऊयात चवीनुसार। मसूर चांगला परतून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये। मसूर जर तुम्ही खात नसेल तर नक्की ती मसूरची आमटी ट्राय करा, खूप छान लागते। पावासोबत किंवा चपातीसोबत मस्त लागते आणि पटकन होते। आता आपण यात पाणी घालूयात। इथे मी 2 ग्लास पाणी घालते कारण की आपल्याला मसूर शिजवून घ्यायचा आहे। कच्चा आहे मसूर, आपण अगोदर शिजवलेला नाही आहे। तर मी इथे 2 ग्लास पाणी घातले आणि आता आपल्याला उकळी घ्यायची। तुम्ही इथे पाहू शकता मसूरच्या आमटीला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे। आता आपण गॅसची फ्लेम स्लो करूयात आणि 15 मिनिट आमटीवरती झाकण ठेवून आमटी शिजून देऊयात। 15 मिनिटाच्या नंतर पुन्हा चेक करूयात। 15 मिनिट झालेत, आता आपण झाकण काढूयात। मसूर शिजलाय की नाही ते आपण आता इथे चेक करूयात। हे बघा, एकदम मऊसूत असा मसूर आपला 15 मिनिटातच शिजलाय। आता आपण इथे दाण्याचा कूट घालूयात। दाण्याचा कूट आपण इथे रस्सा मिळून येण्यासाठी घालणार आहोत आणि चव देखील छान येते। वरून इथे आपण कोथिंबीर घालूयात। दोन मिनिटाच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता मसूरची आमटी आपली इथे तयार आहे। गॅस बंद करूयात आणि तुम्ही ते पाहू शकता तरी देखील इथं मस्त आली आणि पावाबरोबर ही भाजी आमटी खायला अप्रतिम लागते चपातीसोबत भातासोबत। तर मी इथे तुम्हाला त्याची प्लेटिंग करून दाखवते। झटपट होणारी आपली इथे मसूरची आमटी खाण्यासाठी तयार आहे। ही माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। वैशाली मुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घंटी वाजवायला अजिबात विसरू नका।